तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. मान्सून टुरिझम हा महाराष्ट्राचा स्ट्रॉंग पॉईंट आहे. यामुळे पर्यटकांना डेस्टिनेशन समज तसमज शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी आंबोली वर्षा पर्यटन महोत्सव प्रसंगी व्यक्त केलं आहे. पाहूयात. शेवटी डेस्टिनेशन हे लोकांना माहिती व्हायचं. बघा इथून हजारो लोक ही गोव्याला जातात. आंबोलीला केवळ चहा किंवा जेवणापुरतं लोक थांबतात. आंबोलीला काय काय हे जर त्यांना कळलं तर पुढच्या वेळेला गोव्याला जाताना एक दिवस आंबोलीला थांबण्याच्या उद्देशाने ते येतील. आणि केवळ आज इथं चालू असं नाही तर विदर्भामध्ये सुद्धा आपल्याला भंडारदऱ्याला, नाशिकला भंडारदऱ्याला सुद्धा आज फेस्टिवल शेवटी मान्सून टुरिझम हा एक वेगळा सेगमेंट आहे आणि तो आपल्याला कॅच करता आला पाहिजे. आणि म्हणून टुरिझमचे वेगवेगळे जे भाग असतात ज्याच्यामध्ये हेरिटेज टुरिझम आहे, ज्याच्यामध्ये इको टुरिझम आहे, ज्याच्यामध्ये रिसोर्स टुरिझम आहे, तसा मान्सून टुरिझम हा आपला एक स्ट्रॉंग पॉईंट आहे महाराष्ट्राचा आणि तो विशेषतः सह्याद्रीमध्ये असतो. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.